नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. Good morning to everybody and friends. Lovely morning to all of you. And friends, now just we start with a very important property of the geometry which help you to solve the so many types of the problems which are based on this property, and that is isosceles triangle theorem. So मित्रांनो, isosceles triangle theorem बद्दल मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की काय आहे तो आयसोसेलेस ट्रायंगल. पहिल्यांदा आयसोसेलेस ट्रायंगल बद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. माहिती आहे, काल आपण माहिती घेतली, मागच्या व्हिडिओ ऐका, सर्वांना माहिती पडेलच. आता या थेरमचं की जे जॉमेट्रिकल स्टेटमेंट आहे ते आपण थेरम म्हणून का कन्सिडर करतोय? बिकॉज दॅट स्टेटमेंट कॅन बी प्रूव्ह लॉजिकली and using the mathematical steps. So what is the statement? What is the geometrical statement? If the two sides of a triangle are congruent, if the two sides of the triangles are congruent, then angle opposite to the them are congruent. जे त्यांच्याच opposite जे angles असतात, these are the congruent. Yes. So this is very important. This is the statement of the isosceles triangle theorem. If two sides of a triangle are congruent, त्यालाच आपण म्हणतो isosceles triangle. So if the isosceles triangle is given, then angle opposite to the congruent sides are congruent, and that's why it is called isosceles triangle theorem. So मित्रांनो, if पासून तर then पर्यंत जो antecedent part आहे, that antecedent part प्रमाणे मी एक इन्फॉर्मेशन प्रमाणे फिगर काढली. सो कोणती फिगर सांगितलेली मित्रांनो? ट्रायंगलची. त्या ट्रायंगल मध्ये टू साइड्स काय आहेत? कॉन्ग्रुएंट. सो त्याप्रमाणे बघा मी एक फिगर काढली, त्याला नाव दिलं एबीसी, आणि त्या ट्रायंगल मध्ये एबी आणि एसी ह्या दोन साइड्स त्या ट्रायंगलच्या कॉन्ग्रुएंट आहेत, हे आपण त्या ठिकाणी अगोदरच इंडिकेट केलं. सो बघा, इफ पासून तर देन पर्यंतचे जे अँटीसिडेंट पार्ट आहे त्याच्यात जी काही इन्फॉर्मेशन आहे त्याप्रमाणे तुम्ही क्लोज फिगर या ठिकाणी किंवा जी दिलेली आहे ती फिगर तुम्ही या ठिकाणी काढायची आहे. सो या स्टेटमेंट मध्ये इन्फॉर्मेशन प्रमाणे इंडिकेशन होत आहेत की एका ट्रायंगल दिलेला आहे, त्या ट्रायंगलच्या दोन साइड्स कॉन्ग्रुएंट आहेत. सो मित्रांनो, पाठ करायची गरजच नाही. दिस स्टेटमेंट प्रोव्हाइड टू यू इन द एक्झाम. सो या स्टेटमेंट मध्ये इथे जी इन्फॉर्मेशन दिली त्याप्रमाणे मी पहिले फिगर काढली इन द सेंट्रल पार्ट. ऍक्च्युअली या ब्लॅकबोर्डला मला मॅनेज करायचं म्हणून ती इकडे काढली, बट यू कॅन ड्रॉ दिस फिगर हिअर. ऍक्च्युअली फर्स्ट ड्रॉ द फिगर अँड देन राईट द गिवन. कारण गिवन तेव्हा देतो जेव्हा फिगर काढलेले असतं. फिगरचं वर्णन म्हणजे गिवन मध्ये असतं ऍज पर द अँटीसिडेंट पार्ट. सो फ्रेंड्स, आता इथं काय म्हटलेलं होतं? ट्रायंगल इन जनरल म्हटलं होतं, पण मी आता फिगर मध्ये ट्रायंगलला काय नाव दिलं? एबीसी. सो गिव्हन मध्ये लिहिताना मी त्या ट्रायंगलचं नाव एबीसी घेणार आहे. आता हे मला कसं कळेल? जेव्हा मी गिव्हन प्रमाणे फिगर लिहू काढून त्याला नाव देईल. अदरवाइज आय कॅनॉट एबल टू राईट गिव्हन. सो फिगर इज व्हेरी इम्पॉर्टंट. So whenever you are trying to prove the theorem, after this statement, you first part is draw the figure by pencil. Okay, फिगर काढली, ती बरोबर काढलेली इन्फॉर्मेशन प्रमाणे. आता या फिगरचा आणि या गिव्हनचं ताळमेळ बसवून गिव्हन या ठिकाणी तुम्हाला नोट करायचं आहे. सो थेरमची पहिली स्टेप आहे मित्रांनो गिव्हन. दॅट इज द अँटीसिडेंट पार्ट. सो एक ट्रायंगलच्या दोन साइड कॉन्ग्रुएंट आहेत हे जनरल म्हटलेलं होतं. आपण ते इथं मॅथमॅटिकली कसं लिहिणार की इन ट्रायंगल एबीसी. आता मी इथं ट्रायंगल एबीसी नाव दिलं. एखादा विद्यार्थी म्हणेल सर मला एक डीएफ द्यायचंय, चालेल. कोणी म्हणेल मला आयजेके द्यायचंय, चालेल. एलिमेंट द्या, डी पीक्यूआर द्या, एक्स वाय झेड द्या, व्हॉट एव्हर नेम तुम्ही जे देणार आहात त्याच्याप्रमाणे इथं येईल इन ट्रायंगल एबीसी. आता मी इथं नाव दिले एबीसी म्हणून. कोणत्या कोणत्या साइड्स कॉन्ग्रुएंट आहेत? सेगमेंट किंवा साइड म्हटलं तरी चालेल. सेगमेंट AB is congruent with segment AC. Right. This is very important. This is the information provided to us here. So what we have to prove here? प्रूव्ह काय करायचं मित्रांनो? तर देन नंतरचा पार्ट बघा. देन अँगल अपोजिट टू द देन आर कॉन्ग्रुएंट. मग आता फिगर मध्ये या, कोणत्या साइड्स कॉन्ग्रुएंट दिल्या आहेत आणि त्यांचे अपोजिट अँगल कोणते आहेत? तर त्याचा बघा, याचा अपोजिट अँगल आहे सी आणि या साइडचा अपोजिट अँगल आहे बी. ज्या दोन साइड कॉन्ग्रुएंट असतात त्यांचे अपोजिट अँगल्स हे कॉन्ग्रुएंट असतात. सो दॅट मीन्स वी हॅव टू प्रूव्ह दॅट अँगल एबीसी इट इज कॉन्ग्रुएंट विथ अँगल एसीबी. म्हणजे सी आणि बी हे जे अपोजिट अँगल्स ऑफ द कॉन्ग्रुएंट साइड आहेत ते कॉन्ग्रुएंट असतात, हे आम्हाला प्रूव्ह करायचे. सो फॉर दॅट पर्पज मित्रांनो, कधी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्हाला टू प्रूव्ह मध्ये
हे खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा तुम्हाला टू प्रूव्ह मध्ये अँगल किंवा सेगमेंट कॉन्ग्रंट दाखवा असं विचारलेलं असेल किंवा प्रूव्ह करायला सांगितलेलं असेल तेव्हा एक लक्षात ठेवा की ते अँगल ज्या दोन ट्रायंगलचे असतात ते दोन ट्रायंगल तुम्हाला कोणत्या तरी एक टेस्टने कॉन्ग्रंट पाहिजे असतात. ट्रायंगल म्हणतो मी, ट्रायंगल. आता हे दोन अँगल मला कॉन्ग्रंट दाखवायचे आहेत. हे दोन अँगल कोणत्या दोन ट्रायंगलचे आहेत ते दोन ट्रायंगल तुम्ही कॉन्ग्रंट दाखवायचे. आता फिगर मध्ये जर आपण एंट्री केली पाहिलं, ऑब्झर्व केलं, देन यू ऑब्झर्व दॅट देयर इज ओनली सिंगल ट्रायंगल. सो देन व्हॉट, मग मला तर दोन ट्रायंगल पाहिजे. जर दोन अँगल तुम्हाला कॉन्ग्रंट दाखवायचे तर मला दोन ट्रायंगल पाहिजे. सो फॉर दॅट पर्पज हिअर इज द प्ले ऑफ द रोल ऑफ द कन्स्ट्रक्शन इज नीडेड. सो कोणती कन्स्ट्रक्शन या ठिकाणी केली म्हणजे आपल्याला सपोर्टिंगला असेल तर ती या थेरमला प्रूव्ह करण्यासाठी बघा मित्रांनो, या दोन साइड की ज्या ए पासून निघालेल्या आहेत म्हणून ए चा अँगल बायसेक्टर काढायचा. जर बी पासून निघालेल्या असत्या कॉन्ग्रंट साइड तर मी बी चा अँगल बायसेक्टर काढला असता. आणि जर सी पासून जर या कॉन्ग्रंट साइड अशा निघाल्या असत्या म्हणजे ए सी आणि बी सी राहिल्या असत्या तर सी चा अँगल बायसेक्टर काढला असता. पण प्रेझेंटली ज्या दोन साइड कॉन्ग्रंट दिलेल्या आहेत त्याच्यात ए हा पॉइंट कॉमन आहे अँड दॅट्स वाय या ड्रॉ द अँगल बायसेक्टर ऑफ अँगल ए. काय केलं मित्रांनो मी या ठिकाणी, ड्रॉ द बायसेक्टर रे एडी विच इज द बायसेक्टर ऑफ अँगल बीएसी. आणि हा डी पॉइंट कुठे आहे, बी आणि सी च्या इन बिटवीन आहे का. ओके, या हिअर इज नो डाउट, येस दॅट पॉइंट डी इज इन बिटवीन बी अँड सी. या गोष्टी मी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन पार्ट मध्ये नोट करणार आहे. सो राईट डाऊन द कन्स्ट्रक्शन. व्हॉट इज द कन्स्ट्रक्शन, ड्रॉ रे एडी which is कोणता आहे तो, बायसेक्टर ऑफ, कोणाचा बायसेक्टर आहे मित्रांनो, अँगल बीएसी. सो हा जो रे एडी तुम्ही काढणार आहे तो वेडावाकडा काही नसून तो बायसेक्टर म्हणजे बघा दोन अँगलचे दोन सारखे भाग करणारा. मी आयडेंटिकल मार्क्सने त्या ठिकाणी इंडिकेशन पण करून दिलं कन्स्ट्रक्शन पार्ट मध्ये की हे दोन्ही अँगल सारखे करणारा हा रे एडी आहे. दॅट इज कॉल्ड द बायसेक्टर ऑफ अँगल बीएसी. सो एडी मध्ये डी हा पॉइंट कुठे आहे त्याला मी इथं बिटवीन नेसने देतो, बी डॅश सी. येस, सो दॅट मीन्स पॉइंट डी इज ऑन द साइड बीसी. एक्झॅक्टली, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, सो हे सर्व नोट केल्यानंतर मग मी आता प्रूव्ह करणार कडे जाणार आहे. ओके, राईट. सो काय विचार केला होता मी, मला हे कॉन्ग्रंट हे मला प्रूव्ह करायचं आहे. मग हे दोन अँगल्स ज्या ट्रायंगल्सचे आहेत ते दोन ट्रायंगल तुम्हाला कॉन्ग्रंट दाखवायचे आहेत. आता दिसतात की दोन ट्रायंगल मित्रांनो, येस. विच आर दोस टू ट्रायंगल्स, बघा हा अँगल ट्रायंगल एबीडीचा आहे आणि हा अँगल आता ट्रायंगल एसीडीचा आहे. सो ट्रायंगल एबीडी आणि ट्रायंगल एसीडी आता दोन ट्रायंगल इथं दिसत आहेत. सो फॉर दॅट पर्पज वी यस construct here ray AD which is the bisector of angle BAC. Now प्रूफ मध्ये जाताना मग आता मी काय करणार आहे, मला हे दोन अँगल्स कॉन्ग्रंट दाखवायचे आहेत तर ते ज्या ट्रायंगलचे आहेत ते ट्रायंगल मी सरळ सरळ विचारात घेणार आहे. इन ट्रायंगल एबीडी आणि इन ट्रायंगल एसीडी. सो इन ट्रायंगल एबीडी अँड ट्रायंगल एसीडी, राईट. सो दोघांमध्ये आता आपल्याला हे दोन ट्रायंगल आपल्याला कोणत्या तरी एक कॉन्ग्रन्सी टेस्टने त्यांना कॉन्ग्रंट दाखवायचे. सो टेस्ट ऑफ कॉन्ग्रन्सी कोणती तरी एक आपण अप्लाय करणार आहेत. बघूया मित्रांनो, बघा या ट्रायंगलची एबी ही साइड या ट्रायंगलच्या एसी ही साइडची कॉन्ग्रंट आहे. कोणी सांगितलं, गिव्हन टू अस. दोन्ही ट्रायंगलची एडी ही साइड कॉमन आहे, ती पण कॉन्ग्रंट आहे, नो प्रॉब्लेम. आणि आपण अँगल बाय सेक्टरच काढलेला असल्यामुळे हा जो अँगल आहे बीएडी इट इज कॉन्ग्रंट विथ द अँगल सीएडी बिकॉज दिस इज द बाय कंस्ट्रक्शन. And that's why both the triangles are congruent by yes test. ओके, बस मला तेच हवं होतं की हे दोन ट्रायंगल की ज्यांचे ते अँगल आहेत ते कॉन्ग्रंट आणायचे. एकदा का हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रंट झाले की त्यांचे करस्पॉन्डिंग अँगल्स हे कॉन्ग्रंट होतातच. सो येस, लेट अस स्टार्ट विथ दिस थिंग्स. सो इन दिस ट्रायंगल एबीडी and in this and triangle ACD, the first thing is
segment AC is congruent with segment AC. कोणी सांगितलं मित्रांनो? Why these things? Because it's a given. Okay, yes, no problem. पहिली स्टेप बरोबर झाली. Segment AD is congruent with the segment AD. हे कशाबद्दल बरं? तर its common parts are always congruent. So it is the common side. Correct? And third and important part is that because of this is the construction, that is the angle bisector, angle BAD and angle BAD is congruent with angle CAD. Why these things? Construction. So friends, अशा प्रकारे एका ट्रायंगलचे 3 पार्ट्स दुसऱ्या ट्रायंगलच्या 3 पार्ट्सचे कॉन्ग्रुएंट आहेत, and that's why we easily say that triangle ABD it is congruent with. दुसऱ्या ट्रायंगलचं नाव लिहिताना अतिशय काळजीपूर्वक काम करायचे, करस्पॉन्डन्सी बरोबर लिहायचे आहे. सो AB आणि AC कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणून मी तिथं नाव लिहिताना पहिले AC लिहिणार, नंतर AD आणि AD कॉन्ग्रुएंट आहेत. सो AD फर्स्ट थर्ड आहे. सो इथं सुद्धा फर्स्ट थर्ड एडी हे नाव येईल असं कन्फर्मेशन करायचं आहे, आणि मग ए जवळचा अँगलशी कॉन्ग्रुएंट आहे, बिकॉज अँगल बायसेक्टर. सो बरोबर त्यांचे क्रम आलेले आहेत, क्रम बरोबर आले, दॅट मीन्स द प्रॉपर करस्पॉन्डन्स. सो दॅट्स वाय ऑलवेज चेक करस्पॉन्डन्स इज प्रॉपर और नॉट. सो नाव द प्रॉपर करस्पॉन्डन्स टेस्ट कोणती आहे मित्रांनो? yes टेस्ट. बिकॉज ऑफ बाय, बिकॉज हे चिन्ह सोडवायला विसरायचं नाही, नोट करायला विसरायचं नाही, बिकॉज बाय SAS टेस्ट. फाईन, टेस्ट पण क्लिअर झाली. आता मला काय करायचं होतं मित्रांनो? बी जवळचा अँगल आणि सी जवळचा अँगल बघा. यस, बी जवळचा आणि सी जवळचा, यस, नो डाऊट. These angles are why congruent? Because these triangles are congruent and the corresponding parts of the congruent triangles are always congruent. So we can say that here angle ABD it is congruent with angle ACD because corresponding angles of congruent triangle. पण आता बघा मित्रांनो, हे नाव इथे बघा ABD आणि हे कोणतं आहे? ACD. अँगल तोच आहे, पण प्रूफ मध्ये ABC म्हटलेलं आहे आणि ACB म्हटलेलं आहे, आणि इथं मात्र ABD आणि ACD म्हटलेलं आहे. म्हणजे हे नाव इथपर्यंतच आहे, हे मी पुढे पण घेऊन जाऊ शकतो. येस, अँगल एकच आहे, नाव वेगवेगळं आहे. सो या ठिकाणी म्हणायचं दॅट इज angle ABC it is congruent with angle ACB, different name of same angle. So I can write like this one. बघा, प्रत्येक स्टेपला आपल्याकडे कारण पाहिजेत. Why I write these things and hence it is proved. 4 मार्कांचा अतिशय महत्वाचा, मार्कांपेक्षा एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी अतिशय महत्वाचा असा हा छोटासा थेरम, दॅट इज द आयसोसेलेस ट्रायंगल थेरम. सर्वांनी काळजीपूर्वक नोट करायचंय फ्रेंड्स. व्हेरी इंटरेस्टिंग, व्हेरी सिंपल, समजून घ्यायचंय. जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत व्हिडिओ परत परत रिप्ले करायचे आहे. याच ठिकाणी थांबूया. थँक्यू.